पंच अंग, 5 अंग म्हणजे पंचांग, हा एक छोटासा अर्थ मला कळला. पंचांग म्हणजे काय, काय अर्थ आहे पंचांगाचा? मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे पंचांग म्हणजे ज्याच्यामध्ये प्रामुख्याने 5 अंगांचा समावेश आहे, याला पंचांग म्हणतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा या झाडाचं पंचांग, या वनस्पतीचं पंचांग असा शब्दप्रयोग केला जातो. म्हणजे 5 अंग ज्याची वापरली जातात त्याला पंचांग असं त्या ठिकाणी संज्ञा दिली जाते. आता ज्योतिषशास्त्रामध्ये पंचांग म्हणजे काय, तर पंचांगाचं काम मुख्य म्हणजे कालगणना करण्याचं काम आहे. कालज्ञान लोकांना माहीत करून देण्याचं काम हे पंचांगाचं आहे. तेव्हा त्यात प्रामुख्याने असणारी गोष्ट म्हणजे तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण, ही 5 अंग ज्याच्यामध्ये कालज्ञान आपल्याला करून देतात त्याला पंचांग अशी म्हटले जाते. आणि हे संपूर्ण पंचांग हे मुख्यतः रवी आणि चंद्र यांच्यावर आधारित, त्यांच्या गतीवर आधारित तिथी, वार, नक्षत्र, योग हे सगळे ठरवले जातात. आणि म्हणून आपल्याकडं वेदकाळापासून कालज्ञान करून देण्यासाठीचा उपयोग ज्याचा केला जातो ते म्हणजे आपलं पंचांग. आणि या पंचांगाच्या उपयोगानेच आपण सर्व आपले जीवन व्यवहार हे पूर्वीच्या काळी करत होते, मोठ्या प्रमाणात आत्तासुद्धा ते केले जातात. आणि त्या प्रसंगी त्या गोष्टींचा उपयोग करून पंचांगामध्ये काय सांगितलं याचा विचार करून धार्मिक कृत्य केले जातात. अशा प्रकारचं हे पंचांग म्हणजे केवळ धार्मिक पुस्तक नाही आहे, तर संपूर्णपणे ते सायन्सवर आधारित, विज्ञानावर आधारित अशी पंचांगाची रचना आहे. आणि म्हणून त्याला इंग्रजीमध्ये ॲस्ट्रॉनॉमी असं म्हटलं जातं. आणि म्हणून ते ॲस्ट्रॉनॉमिकल एफिमेरीज किंवा कालमानक ज्याला म्हणतात ते म्हणजे पंचांग. अच्छा काका, तुम्ही गोव्यामध्ये पंचांग वाचनासंदर्भातल्या कार्यशाळेनिमित्त तुम्ही गोव्यामध्ये आहात. नागेशी संस्थानामध्ये ही कार्यशाळा संपन्न होते. पंचांग नेमकं कसं वाचलं जातं? 3 दिवसांच्या कार्यशाळेमध्ये पंचांग वाचन शिकलं जाऊ शकतं का? कारण खगोलशास्त्रीय अभ्यास असतो, अनेक गणितं असतात ज्याच्या आधारावरती पंचांगशास्त्र, पंचांग हा ग्रंथ उभारलेला आहे. 3 दिवसांच्या कार्यशाळेमध्ये पंचांग शिकलं जाऊ शकतं का? माझा तरी अनुभव असा आहे की शिकलं जाऊ शकतं. म्हणजे पंचांगातल्या ज्या वेळा आहेत, त्यातली जी रचना आहे, त्यातली जी आवश्यक ती माहिती आहे, ती माहिती या 3 दिवसाच्या कार्यशाळेत निश्चितपणाने प्रत्येकापर्यंत ती आपण पोचवू शकतो. त्या जे जिज्ञासू आहेत ते त्याचा आत्मसात करू शकतात. हा गेल्या अनेक वर्षाचा माझा अनुभव आहे. हे शालेय शिक्षणामध्ये नसल्यामुळं त्यांना ते नेमकं कळत नाही आणि मग पाडव्याला पंचांग घेऊन फक्त त्याची पूजा केली जाते. परंतु त्या पंचांगाचा आपल्या जीवनात काय उपयोग आहे, आज नेमकं आपण काय पाहायला पाहिजे, वाढदिवस असेल, श्राद्धतिथी असेल, या सगळ्या गोष्टी वैयक्तिक ज्या आपल्या कुलधर्म कुलाचाराशी निगडीत आहेत त्यांच्या वेळा आपल्याला, त्याचं नक्षत्र, या सगळ्या गोष्टी कळण्याइतकं ज्ञान या 3 दिवसाच्या कार्यशाळेत आपण देऊ शकतो. आणि मग पुढं मात्र त्यांनी त्याचा सराव ठेवला पाहिजे. आणि रोज सकाळी उठल्यावर एकदा जसं आपण कॅलेंडर बघतो, आज तारीख काय आहे, किंवा घड्याळात बघतो, तसं आजचं दिवस उडून पंचांग जर का बघितलं तर मग त्यांना त्याची सवय होऊन जाते. कशा पद्धतीनं वाचतात हे पंचांग? वाचनाला कशा पद्धतीनं सुरुवात करावी किंवा कसं वाचतो आपण पंचांग? नाही, इथं वाचन करतो याचा अर्थ आजची स्थिती काय आहे ही सांगायची. आज आता अधिक श्रावण शुद्ध एकादशी आहे, तर आज आपल्याला अधिक श्रावणाचं पान काढावं लागेल, त्याच्यामध्ये एकादशी कधी आहे बघावं लागेल, मग ती एकादशी किती वाजेपर्यंत आहे, आजचं नक्षत्र काय आहे, बाकीच्या सगळी ग्रहस्थिती काय आहे, गुरु कोणत्या राशीत आहे, शनी कोणत्या राशीत आहे, हे सगळं आपल्याला एका ओळीमध्ये, एका पानावर या सगळ्या गोष्टी आपल्याला पंचांगामध्ये लगेच मिळू शकतात. तिथं काही वेगळी गोष्ट करावी लागत नाही, फक्त ते पाहण्याचं शिकलं पाहिजे, समजण्याचं नाही, ते पाहिलं की समजायला लागतं.